नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शक हो, खरं तर सर्वांचं लक्ष लागून राहिलंय ते म्हणजे मालवण तालुक्यातील पेंडूर गावच्या देवीचा त्रैवार्षिक मांड उत्सवाकडे. हा मांड उत्सव दर 3 वर्षांनी होतो, पण तितकाच दिमागदार होतो. खरं तर कोरोनाच्या नंतर पहिल्यांदा हा उत्सव भरतोय मालवण तालुक्यातील पेंडूर गावात. दिनांक 30 डिसेंबर ते 12 जानेवारी असा सलग हा उत्सव होणार आहे. या उत्सवाचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे? कशा पद्धतीनं महाराष्ट्रासहित महाराष्ट्राच्या बाहेरनं देखील लाखोंच्या संख्येनं भाविक हे या दर्शनासाठी येतात, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या सोबतीनं आहेत मांड गावातील एकूणच या पेंडूर गावातील या उत्सवाशी संबंधित सर्व पदाधिकारी, देवस्थानचे अध्यक्ष, विश्वस्त आणि ग्रामस्थ देखील. सर्वप्रथम मी अध्यक्षांकडे जातोय. सर, काय सांगाल नेमकं या गावच्या उत्सवाचं वैशिष्ट्य काय? या गावच्या ह्या मांड उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या मांडामध्ये जे लोक भाविक नवस करतात, त्या नवसाला देव आमचा पावतो. त्याचप्रमाणे देवीही पावते आणि लोक दुसऱ्या मांडाच्या वेळी येऊन ते नवस फेडतात आणि त्यामुळे दरवर्षीपेक्षा प्रत्येक वर्षी प्रतिवर्षी ही गर्दी वाढतच जाते. भाविक वाढतच जातात. कारण प्रत्येकाला जशी प्रचिती येते तसं प्रत्येकजण दुसऱ्याला सांगतो आणि त्यातूनच ही प्रचिती देवाची वाढत जाते आणि मांड उत्सव हा फार मोठ्या प्रमाणात वाढत जातोय. संपूर्ण आमच्या जिल्ह्यातच नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा लोक आमच्या या मांड उत्सवाला येतात. निश्चित. आणि खरं तर हीच तर ओळख पेंडूर गावच्या या देवीच्या मांड उत्सवाची जगभरात पसरलेली आहे. सर, काय सांगाल? एकूणच हा मांड उत्सव म्हणजे संपूर्ण गावासाठी नव्हे तर मालवण तालुक्यासाठी भूषणावा असा उत्सव असतो. काय या एकूणच उत्सवाबाबत प्रकाश जोड टाकाल? हा देवीचा जो मांड आहे 22-23चा, हा मांड 14 दिवसाचा असतो आणि ते ओट्या भरल्या जातात. ओट्या अशा भरल्या जातात की काही नाही, आपले जे हे देवस्थान आहे श्रीदेव, वेताळ, सातेरी, रवनाथ, पावणी, लिंग, हे जे आदी देवस्थान आहेत, हे सगळी नवसाला पावणारे हे देवस्थान. त्यामुळे इथे ह्या मांडाला बाहेरगावावरून, परदेशातून बरेचसे लाखोनी भाविक येतात आणि त्याच्यामुळे ही गर्दी दिवसेंदिवस आणि वाढत जाते. असे 14 दिवसाचा हा प्रोग्राम असतो. त्याच्यामुळे त्या लोकांना अजून आतुरता वाटते आणि अशी प्रत्येक 3 साली मर्यादेकडे बरीचशी अशी गर्दी वाढत जाते आणि असे आपले नवस पेड करतात. खरं तर मोठ्या श्रद्धेनं भाविक हे या देवाच्या चरणी, या देवीच्या चरणी येत असतात. खरं तर देवीनं साथ दिल्यामुळे, या श्रीदेव वेताळ देवानं साथ दिल्यामुळे अनेकांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण उजाडलेत. सर, काय प्रचिती सांगाल एकूणच या देवाची? प्रचिती म्हणजे ह्या गावात जो वेताळ देव आहे तो पूर्ण जवळजवळ 84 खेड्याचा मालक म्हणतात आणि त्या देवाची बहीण म्हणून हा मांड उत्सव जो होतो, तो बहीण म्हणून देव तिला घेऊन येतो. घेऊन आल्यानंतर जो उत्सव होतो आणि त्या उत्सवामध्ये लोक येऊन त्या देवीला नवस करतात आणि त्यात वेताळाच्या मंदिरात आणि देवीचा मांड कसा, ह्याची आख्यायिका अशी आहे की देवी ती त्याची बहीण आहे आणि बहिणीचा आदर सत्कार करावा ह्या उत्सवाच्या निमित्ताने, म्हणून देव आपला तिथे गावाला घेऊन जाऊन खरारेवाडीतून त्या देवीला आणतो आणि त्यानंतर तिचा उत्सव चालू होतो. असा उत्सवामध्ये लोक श्रद्धेने सगळे भाविक जिकडून तिकडून, म्हणजे महाराष्ट्रातून नाही तर बाहेर गावातून पूर्ण इथे सगळे जमले जातात, नवस फेडतात आणि वर्षानुवर्ष, ह्या वर्षी 7 लाख आले, 8 लाख आले, तर पुढच्या वर्षी 9 लाख, 10 लाख, ह्याच्यात कमी काय होत नाही लोकांच्या श्रद्धेमध्ये. त्याच्यामुळे ह्या गावाला भरपूर महती प्राप्त झालेले आहे आणि माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की देव आमचा हा प्रत्येक वेळी, म्हणजे कोणावर प्रसंग आला, उद्या काल कोरोना होता, कोरोनामध्ये पण इथे आम्हाला पेंडूरमध्ये कोणाला तसा त्रास झाला नाही. मला स्वतःला कोरोना झाला होता, पण माझ्या देवामुळे मी त्याच्यातून वाचलो.
निश्चित खरं तर सर हीच देवाची प्रचिती, देवानं दिलेला आशीर्वाद, हेच तर खऱ्या अर्थानं पेंडूरवासियांचं भाग्य आहे आणि ती ताकद आहे. अर्थात ही ताकद देवाच्या आशीर्वादानं नेहमीच आपल्या सर्वांवरती असते, आमच्यावरती देखील आहे. आपल्याबरोबर एकूणच या देवस्थान ट्रस्टचे सचिव आहेत कुलकर्णी सर, ते देखील आहेत. कुलकर्णी सर, एकूणच कसं आयोजन असणार आहे? 30 डिसेंबर ते 12 जानेवारी पर्यंत हा सलग उत्सव असणार आहे. नेमकं आयोजन कसं असणार आहे? एकूण संपूर्ण कार्यक्रम हा 14 दिवसांचा आहे. यात 12-5 ही जी राठी आहे त्यामार्फत सगळ्या व्यवस्था केल्या गेल्यात. किंबहुना ह्यात संपूर्ण 12 वाडीतील जे ग्रामस्थ असतील, नवयुवक असतील, ते पण ह्याच्यामध्ये आपापल्या परीने हिरिरीने सहभाग घेतात. आता पाठीमागे बघत असाल तर त्या ठिकाणी पण काम चालू आहे. ती ग्रामस्थ मंडळी आहेत, नवयुवक आहेत, तीही आपल्या पद्धतीने कामकाज करतात आणि एकंदर गुण्यागोविंदाने हा जो सण जो आहे तो प्रत्येक इथल्या घराघरातील प्रत्येकाला असं वाटतं की आपली ही दिवाळी आहे. त्यामुळे तो दिवाळीच्या अनुषंगानेच प्रत्येक घरोघरी साजरा केला जातो. प्रत्येक वाडीतील, प्रत्येक घरातील प्रत्येक माणूस रात्रीच्या वेळेस, दिंडीच्या वेळेस इथे सहकुटुंब, सहपरिवार आपल्या नातेवाईकांना, आजूबाजूच्या सगळ्यांना घेऊन इथे सहकुटुंब, सहपरिवार येतात, दिंडीमध्ये सहभागी घेतात. ह्याच्यामध्ये कुठलेही आजपर्यंत आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की असंख्य भाविक, लाखोनी भाविक इथे येऊन गेलेत. तरी पण कधीही आम्ही कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग झाला नाही. किंबहुना कायदा आणि सुव्यवस्थेसाठी आम्हाला पोलीस प्रशासनाकडेही कधी जावं लागलं नाही. ही संपूर्ण त्या वेताळाचीच कृपा आहे. त्याच्यामुळे चोरी किंवा काय कुठल्या गोष्टी अशा आजपर्यंत मांडाला उद्भवलेल्या नाही आहेत. आणि कोणी एखादी गोष्ट ह्या मांडाच्या गडबडीत हरवली असेल तर दुसऱ्या भाविकामार्फत ती आमच्या ऑफिस कार्यालयात येऊन दिली जाते. हाही एक प्रचिती आहे. आणि एकंदर संपूर्ण एक पेंडूर गाव किंवा 12 वाडीतली प्रत्येक युवक असेल, जो निरनिराळ्या गावी राहत असेल, तो मांड उत्सवाच्या या 14 दिवसाच्या कालावधीत निश्चितपणे त्याच्या देवाला प्रेमाने, आग्रहाने इथे येतो, नमस्कार करतो. आणि लोकांचा हा नवसाला पावणारा असा हा देव आहे आमचा. किंबहुना जिल्ह्यातील कुणकेश्वर, आंगणेवाडी नंतर हे तिसरं असं श्रद्धास्थान आहे की ज्या ठिकाणी लाखोनी भाविक भक्त येतात. पण याची तेवढी त्या प्रमाणामध्ये अशी एक जाहिरात किंवा प्रसिद्धी आजपर्यंत झालेली नव्हती. किंबहुना या माध्यमातून कदाचित ती पुढील भावी काळात होईल अशी मी आशा करतो. निश्चित सर. आणि खरं तर या देवाची सेवा करण्याची संधी ही कोकणशाहीला मिळते. हे खरं तर कोकणशाहीचं देखील भाग आहे. हे देखील ह्या मुलाखतीच्या निमित्तानं सांगताना निश्चित मोठेपणा वाटेल, समाधान वाटेल, हे देखील तितकंच सत्य आहे. गावातील ग्रामस्थ आणि संचालक देखील आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल? एकूणच भव्य दिव्य असं आयोजन करण्यात आलंय. या आयोजनानंतर आता पुढील कशा पद्धतीने आतुरता लागून राहिले 30 तारीखची? ह्या गावातील लोकांना असं वाटतंय की केव्हा एकदा 30 तारीख येते आहे आणि आम्ही देवळाकडे निघून जातो आहोत. अशा गावातील सर्व लोकांना याची आतुरता लागली आहे आणि लोक त्याची वाट बघत आहेत. गावावरून, मुंबईवरून पाहुणे पैक की पेंढराचा मांड कधी चालू होतो आणि केव्हा जाऊन आम्ही ओटी भरतो, अशा पद्धतीत ते आतुरतेने वाट बघत आहेत. मुंबईवाले तिकीट नाही मिळाली, जास्त पैसे घालून किंवा कोणतेही वाहन पकडून गावी यायच्या तयारीत आहेत. अशा पद्धतीत पेंडूर गावची ही भव्य दिव्य शोभा आहे. खरं तर मालवण तालुक्यातील पेंडूर गावच्या या त्रैवार्षिक मांड उत्सवाची आतुरता ही आता शिगेला पोहोचले. दिनांक 30 डिसेंबर ते 12 जानेवारी या कालावधीत हा मांड उत्सव होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या मांड उत्सवामध्ये सहभागी व्हावं, अशा पद्धतीची आवाहन जे या सर्व स्थानिकांकडनं करण्यात येत आहे. साईनाथ गावकर, कोकणशाही, पेंडूर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.